कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. रिफायनरी आपल्याला का हवी आहे आणि ती हवी आहे की नाही, हा विचार आपण आता कडवटपणे करण्याची आता गरज आहे. मीडियाकडे एकच बाजू चालली आहे महाराष्ट्रामधली, आणि महाराष्ट्रभर आणि देशभर फक्त विरोधातच चित्र चाललंय. तर एक दुसरी बाजू पण या समर्थनाची आहे, ती कधीच मीडियामध्ये आली नाही, ती कधीच राज्यासमोर आली नाही, देशासमोर आली नाही. हा पहिला प्रयोग आपण सगळ्या नेत्यांना विचारू. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्याच्यामध्ये राणे साहेब होते, रवींद्र चव्हाण होते, उदय सामंत होते. या सगळ्यांना विचारल्यानंतर आणि सगळ्यांकडून मार्गदर्शन घेतल्यानंतर की साहेब एकच बाजू चालली आहे, दुसरी बाजू आपल्याला समर्थकांची दाखवली पाहिजे. म्हणून इथे निलेश राणेचं वगैरे नेतृत्व नाही, जो रिफायनरी समर्थक आहे त्याच्या नेतृत्वाखाली हा सगळा आंदोलनाचा भाग हा उभा राहणार आहे. लक्षात ठेवा, इथे नेतृत्व नाही, अशा विषयाला नेतृत्व लागत नाही. आणि मी नेतृत्व करायला काय तेवढा मोठा नाही, मी तुमच्यातला एक आहे. मला असं वाटतं की तिथे रिफायनरी यावी, इथे तरुणांना रोजगार मिळावा, नोकरी धंदे जोडधंदे सगळे इकडे उपलब्ध व्हावे. ज्या मुला मुलींना शेतात जायचं नाही त्यांना काहीतरी ऑप्शन आपण दिलं पाहिजे की शेतात न जाता, पारंपरिक गोष्टी न करता, जर तुम्हाला नवीन काहीतरी एक दिशा हवी असेल तर दिशा देणारी रिफायनरी आपल्याला इथे उभी करायची आहे. आणि त्याच्यासाठी आपण आम्ही सगळे इकडे जमलेलो आहोत. पण सातत्याने जेव्हापासून नाणारला होतो तेव्हाही तेच परिस्थिती होती. बारसूला ज्या उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना स्वतःच्या पत्रावर सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांना, देशाचे आपले पंतप्रधान, त्यांना पत्र लिहिलं की आम्हाला बारसूला जमीन हवी आहे. नवीन लोक अनेक आहेत म्हणून तुम्हाला माहितीसाठी सांगतो, बारसू प्रकल्प बीजेपीने आणला नाही. बारसू मध्ये कोणी आणला प्रकल्प, कोणी जागा सुचवली तर ती उद्धव ठाकरेच्या पत्रावर सुचवली गेली, हे आपण कोणी विसरून चालणार नाही. पहिलं पत्र जर कोणी दिलं ते उद्धव ठाकरेंनी दिलं की नाणारला नको ना, बारसूला करा. आणि आज तोच माणूस इकडे येऊन आंदोलन करतो. त्याला परवानगी नाकारली ती गोष्ट सोडून द्या, इथे लोकांना पेटवायला आलाय. उद्धव ठाकरेकडे बघून तो पेटवणारा माणूस वाटतो काय? वाटतं का त्याच्याकडे माचीस आहे का तुझ्याकडे माचीस पेटवायला? तुझं सगळं विजलंय, तू काय पेटवणार? तुझ्याकडे आहे कोण पेटवायला? तो इकडचा आमदार साला एक नंबरचा पलटीबाज आमदार आहे. त्याला कोणी आता राजन साळवी म्हणायचं नाही, त्याला पलटीबाज साळवीच म्हणायचं. त्याला कधी आता राजन साळवी म्हणायचं नाही. अगोदर समर्थन केलं, समर्थनाची भाषा बोलली. इथे लोक खुश झाली की चला, आमदारांनी कधी बालवाडी उभी केली नाही, आमदारांनी कधी कोणाला दुकान मेरिट लिस्ट मध्ये कोणाला बक्षीस दिलं नाही. दुसऱ्याच्याच पूजाला जायचं, त्यांचंच खायचं, प्रसाद त्यांचाच खायचा आणि घरी यायचं. ह्यांच्या गाड्यांमध्ये पेट्रोल डिझेल पण हे लोकच भरतात की नाही माहित नाही. असा आमदार आपल्याला लावलाय. आणि नंतर पक्षाची भूमिका, अरे तुझा कसला पक्ष? किती वेळा जाऊन तू एकनाथ शिंदे साहेबांना भेटलाय, हे आम्हाला नको सांगू. यांची कसली निष्ठा? कुठेतरी डिलिंग झाल्याशिवाय राजन साळवींनी पलटी मारणे नाही, लक्षात ठेवा. कुठेतरी डिलिंग झाल्याशिवाय या राजन साळवींनी पलटी मारली नाही. मी अनेक निवडणुका, 3 निवडणुका इथे लढवल्यात. प्रत्येक निवडणुकीमध्ये राजन साळवीला पैसे दिले. ते आज तुम्हाला सांगतो, आज सांगण्याचा विषय नाही. म्हणून तो माणूस कधीच प्रामाणिक होऊ शकत नाही, जनतेशी कधीच होऊ शकत नाही, आणि उद्धव ठाकरेंची तर होऊच शकत नाही. तो आम्हाला चॅलेंज देण्याची वार्ता करतो. अहो राजापूरला उभं आहे आम्ही सगळे, कशासाठी? उन्हातानामध्ये लोक कशासाठी आली? त्या बारसूमध्ये मी जेव्हा गेलो
मला तुम्ही आठवतंय का मला सांगा, राजन साळवी किंवा विनायक राऊत हा आठवडा सोडला की त्या अगोदर पेडणेकर साहेब हे कधी गेले बारसूला मला सांगा. बारसूला जाणारा मी, माझ्या बरोबर जठार साहेब, आम्ही बारसूला गेलो, लोकांच्या विरोधाला सामोरं गेलो, त्यांना समजवलं, लोकांनी सांगितलं नाही ठीक आहे साहेब तुम्ही या गावामध्ये, आम्ही तुमची बाजू समजून घेऊ. जठार साहेब निघालो का नाही गावातून, लोकांना सांगून निघालो की आम्ही परत येऊ. छत्रपती शिवाजी महाराज की आम्ही नाही घाबरलो. या विनायक राऊत सारखे समर्थन आहे ना, भाऊ कोण दगड मारणार नाही ना, सगळ्या पोलिसांना विचारून नाही आलो. तेव्हा पोलिसही नव्हते, बिचारा जठारांना तेव्हा अनेक लोक होती. आम्ही आमचं सैन्य घेऊन गेलो होतो, हातापाया जोडल्या आमच्या माता भगिनींची की कशासाठी विरोध करताय. त्यांना काहीतरी वेगळं भडकवण्यात आलं. अहो एक वेगळं चित्र उभं राहील रिफायनरीचं, एक लहान शहर मोठं होईल, उद्योगधंदे मोठे होतील, जोडधंदे येतील, बाजारपेठेला फायदा होईल, नवीन स्किल अकॅडमी तयार होईल, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, फिटर असे अनेक उद्योगधंदे लागणारे नोकऱ्या तिकडे जाऊन तिकडे उद्योगधंदे किंवा त्यांना नोकऱ्या तिकडे मिळतील. या उद्धव ठाकरेंच्या नादाला नका लावू. अहो त्यांच्या नादाला कोण लागलं नाही म्हणून तर 40 आमदार गेलं ना. जर ह्यांच्या नादाला लागून फायदा असता तर पक्ष फुटला असता का. ह्यांच्याकडे आता कोण नाही. अहो उद्धव ठाकरेकडे स्वतःचा पक्ष तरी आहे का, काय म्हणून विरोध करणार. आणि म्हणून मी पत्रकारांना सांगितलं याच्या अगोदर जेव्हा भेटलो, उद्धव ठाकरे आमच्यासाठी किरकोळ माणूस आहे. तो कोकणामध्ये येऊन कोकणाचं भलं कधीच करू शकत नाही. नाणार आलं, नाणारला विरोध केला, जैतापूर आलं, जैतापूरला विरोध केला. अहो एकट्या जैतापूर प्रकल्पामुळे राजन साळवी आमदार झाला, लक्षात ठेवा. माझी सीट गेली, नाही तर विनायक राऊतना कोण ओळखत होतं. जैतापूरच्या भिंत्या उभ्या राहिल्या. आजही त्या सागरी महामार्गाच्या दिशेने जा, तुम्हाला जैतापूरची भिंत उभी राहिलेली दिसेल. विरोधच होता ना, का भिंत्या उभ्या राहिल्या. आपण रोज रासपणे तिकडे जात नाही, पण कधी जाऊन बघा. जैतापूर एक रद्द केलं म्हणतात ना, तर ते फ्रेंच कंपनीमुळे रद्द झालं, उद्धव ठाकरेंमुळे नाही रद्द झालं. आपण कोणाच्या आरी चाललोय. अहो समर्थक तुम्ही सगळे जर आज बाहेर नाही पडलात तर कोणी येणार नाही. नितेश बरोबर बोलला, कोण येणार नाही. कोणाला गरज आहे, माझा कोण नाही लागणार. नितेशचा, आमच्या कुटुंबातला, काळसेकर, तेलींचा कोण नाही लागणार. आम्ही कधी ठेकेदारी कोकणात केली नाही. आमच्या मनामध्ये एकच होतं, जिंकला तर महाराष्ट्रामध्ये पहिला कोकण जिंकला पाहिजे, आणि म्हणून हे सगळं आम्ही करायचा प्रयत्न करतो. समर्थकांनी मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही राणे साहेबांची आणि प्रमुख नेत्यांची आम्ही जाहीर सभा घेणार आहोत. ताकद काय असते ती उद्धव ठाकरेंना तेव्हा दाखवणार आहोत. ही सुरुवात आहे. जसं मी अगोदर सांगितलं की अगोदर समर्थकांची बाजूच जात नव्हती. ती समर्थकांची बाजू केवढी भक्कम आहे ते दाखवण्याचं काम आजपासून सुरू झालंय. जठार साहेब सुरुवातीपासून, नाणार प्रकल्पापासून की एक रिफायनरी इकडे यावी, आपला स्वतःचा जीवातले महिन्यातले 15 दिवस ह्या परिसरामध्ये कशी रिफायनरी इथे डेव्हलप होईल याच्यासाठी सातत्याने दिल्ली ते रिफायनरी बारसू हे सातत्याने मेहनत करत असतात. अहो पण या मातीसाठी काहीतरी देणं लागतो, आपण समजून घ्या. शिंदे सेनेचे पण अनेक लोक शिवसेनेच्याकडे आले असतील. मी उदय सामंतांनाही सांगितलं, अहो सामंत साहेब आपल्याला समर्थन मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर आपण वागलंही तसंच पाहिजे. पोलीस प्रशासन अनेक तुकडे आले आहेत, कोण साताऱ्यातून आलंय, कुठून बाहेरच्या तुकड्या आलाय, कोण सांगलीतून आलंय. बिचारे पोलीस कसे ड्युटी करतायत, त्यांनाही ऊन लागतं, त्यांनाही भूक लागते. आपण जर राजकीय इच्छाशक्ती दाखवली नाही, बिचारे पोलीस कोणासाठी ड्युटी करतायत. हे बाहेरची लोक आलेली आहेत, लक्षात ठेवा. रिफायनरीचा विरोध हा ग्रामस्थांचा नाहीये. आठवडाभर बोरवेलचं काम सुरू आहे, सॉइल टेस्टिंगचं काम संपलेलं आहे. आठवडाभर प्रशासन आणि ग्रामस्थ भेटतायत, का विरोध होत नाही. हे बाहेरची जी लोक आली आहेत ज्यांचा प्रकल्पाशी काही घेणं देणं नाही, ती लोक त्या प्रकल्पाला विरोध करतायत. त्यांचा विरोधाचा एजेंडा काय. मी जेव्हा सांगितलं, मला जी माहिती मिळाली, जिलेटिन स्टिक्स कुठल्या तरी बाहेरच्या माणसांकडून एक वेगळ्या एनजीओच्या मार्फत, एका वेगळ्या टीमच्या मार्फत रत्नागिरीमध्ये आणि बारसूमध्ये घुसवल्या जात आहेत. तेव्हा हेही स्पष्ट केलं होतं, त्याच्याशी उद्धव ठाकरेंशी काही घेणं देणं नाही. हे थर्ड पार्टी कोणतरी करतंय, काहीतरी ते घडावं,
एक घटना अशी घडली प्रकल्प रद्द होईल म्हणून अशी एक घटना घडवण्यासाठी कोकणामध्ये काहीतरी घडवण्यासाठी हे सगळे प्रकार इकडे सुरू केले. मी सांगितलं, पोलिसांना सांगितलं गृहमंत्र्यांना सांगितलं, तर आपला रत्नागिरी सिंधुदुर्गाचा बोका खासदार काय म्हणतो की माझा तपास झाला पाहिजे. अरे कर ना तपास, मला ताब्यात घेतलं पाहिजे. आम्हाला राणे म्हणतात असं नाही ताब्यात कोणाला घेता येईल, आम्हाला असं ताब्यात नाही घेता येईल. संघर्षातून मोठी झालेलो आम्ही लोक आहोत आणि आम्हाला एवढाच हेतू होता की माझ्या ग्रामस्थांचा जीव वाचला पाहिजे. माझे ग्रामस्थ उन्हात आणत बसले, जर काही चुकीचं घडलं आणि बाहेरच्या लोकांकडून घडलं तर माझ्या लोकांचे जीव का जावे. पण ते कदाचित विनायक राऊतला आवडलं नाही. विनायक राऊतला हवंच होतं की ते कोणाचे तरी जीव गेले पाहिजे, वातावरण चिघळलं पाहिजे, कोणाचा तरी रक्त पडलं पाहिजे, रक्तपात झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर हा प्रकल्प रद्द होईल. काही करायची गरजच पडणार नाही. म्हणून आपल्याला समर्थकांना हात जोडून मी विनंती करतो, उद्धव ठाकरे पर्यटनासाठी आले, इथून पुढे ते महाडला जातील, एक पक्षप्रवेश घेतील, त्यांना आपल्या कोकणाशी काही घेणं देणं नाही. तो एसी मध्ये फिरणारा माणूस आहे. परवा त्याचा मुलाचा व्हिडिओ आला तेजस ठाकरेचा, बघितला का नाही? अहो त्यांनी 80,000ची फक्त दारू पिली आहे एका रात्रीत, बिल छापलंय. अहो अशी टाकी लोक इकडे येऊन तुम्हाला काय पाणी पाजणार का? एका रात्रीचं बिल 80,000. किती लोकांचे पगार आहेत? किती? 97. हे बघा 97, 17,000 वाढवले आमदारांनी. पुरावे सकट आहे, आम्ही कधी हवेत बोलत नाही. 97,000ची दारू पिणारा ज्याचा पोर आहे तो तुम्हाला येऊन काय देणार? काय भेटवणार? तो त्याचीच माचीस जळलेली आहे, तो काय दुसऱ्याला माचीस देणार? अहो हे दारू पिणारे बेवडे चर्सी, कोण मर्डर केस मध्ये पोरीची मर्डर करणारे, हे यांचं कुटुंब. हा हे आपल्याला कोकणाला न्याय देणार, हे सांगणार की रिफायनरी यावी की नाही. अरे मग पत्र तूच दिलं तेव्हा काय मुलगा आहे, मुलांनी सही केली का घेऊन? कोणी सही केली? शुद्धीत होताच ना, मुख्यमंत्री होता, शुद्धीत होताच ना. सही करताना वाटलं नाही की उद्या जर मी मुख्यमंत्री नसेल आणि हा प्रकल्प येणारच आहे तेव्हा मी काय उत्तर द्यायचं लोकांना? पण निर्लज्जपणे उद्धव ठाकरे कोकणात आले, हेलिकॉप्टरनी आले. लक्षात घ्या, गाडीनी नाही, हेलिकॉप्टरनी आले. आपल्या इथे किती लोक हेलिकॉप्टर मध्ये बसलेलो? मी बसलोय, मी खोटं नाही बोललो. किती लोक आले हेलिकॉप्टरने? आपण हा हेलिकॉप्टर मध्ये फिरून तुमची आमची सेवा करणार, तुमचे आमचे प्रश्न समजून घेणार. हा कोमट पाणी पिणार, 2.5 वर्ष कोमट पाणीमध्ये ठेवलं आपल्याला. जीव जायची परिस्थिती आली होती महाराष्ट्राची. अहो महाराष्ट्राचा गळा ज्यांनी दाबला, आता तुम्ही सगळे कोकणाचा गळा दाबण्यासाठी त्यांना इकडे प्रोत्साहन देणार आहे का? ही दाखवण्याची वेळ आली, लक्षात ठेवा. आता घरीच बसून माझं समर्थन, तू घरीच बस, नको तुझं समर्थन. तू बाहेर उतरलास, आमच्यासारखा मैदानात आलास तर तुझ्या समर्थनाची किंमत आहे. घरी बसून आम्हाला समर्थनाची गरज नाही. आता काहीतरी करण्याची वेळ आहे. मी अनेक समर्थकांबरोबर बसतो, त्यांना सांगतो हे आपल्या पिढीसाठी नाही आहे साहेब, हे आपल्या पिढीसाठी नाही आहे, येणाऱ्या पिढीसाठी. त्यांना काहीतरी आपण देऊ. कोकणामध्ये पारंपरिक निसर्गावर अवलंबून आपण आहोत. किती वर्ष आपण निसर्गावर अवलंबून राहणार आहोत? हा विनायक राऊत सारखा माणूस आज 9 वर्ष खासदारकीला झाली, एक बालवाडी नाही उभा करू शकला, एक बालवाडी नाही उभा करू शकला. अशा माणसांकडे आपण देणार आहोत? अहो पाचलचा आणि तो भाग ओसाड पडलाय, घराची घरं लोक लॉक लावून सोडून गेली. बिचारे आमचे लिंगायत आले असतील, गेले आहेत का नाही? अख्खा पाचलचा तो परिसर ओसाड पडलाय, लोक टाळं लावून घेऊन म्हणजे निघून गेली सामान घेऊन. त्या घरामध्ये आता कोण नाही, त्यांना घरात परत कसं आणायचं? त्या मुलांना काय सांगायचं? तू काय येशील कोकणामध्ये, काय आहे काय कोकणामध्ये, हे सांगण्यासाठी काहीतरी आपल्याकडे लागेल. प्रत्येक गोष्टीमध्ये ह्या लोकांनी विरोध केला, प्रत्येक गोष्टीमध्ये यांनी आडवं नेलं आणि आज आपल्याला फक्त घुसमटात ठेवलं कोकणाला. हा उद्धव ठाकरे आलाय ना, हा कोकणाचा गळा दाबायसाठी आलाय, लक्षात ठेवा. आपण तेवढीच श्वास घेतोय जेवढा उद्धव ठाकरेची शिवसेना आपल्याला श्वास घेऊ देते. 25 वर्ष 2 पिढ्या फुकट घालवल्या. जर छत्रपती शिवाजी महाराज आज असते ना तर टकमक पॉइंटवरून पहिला उद्धव ठाकरेला ढकलला असता. शपथ सांगतो तुम्हाला, महाराजांच्या नावावर नाव घ्यायची लायकी नाही यांची. अहो एक नोकरी नाही देऊ शकला उद्धव ठाकरे कोकणामध्ये येऊन आणि सांगतो प्रकल्प रद्द करा.
म्हणून मोठ्या संख्येने उद्या बाहेर पडा. उद्या राणे साहेब इकडे येतील, फडणवीस साहेब येतील, सगळे नेते मंडळी आम्ही सगळ्यांना घेऊन येऊ की बघा परिस्थिती ते काय आहे. लोकांचं समर्थन मोठ्या प्रमाणात आहे, लोकांना उद्योगधंदे पाहिजे. आपण 21व्या शतकात राहतो. आज मोबाईलमुळे जग जवळ आलंय. आपण 21व्या शतकामध्ये बघा बाहेरची शहरं कशी दिसतात आणि आपण कसं शहरात राहतो, ह्याचं कुठेतरी मोजमाप झालं पाहिजे. आपण असे गप्प बसू नका. आज गप्प बसलात, परत 2 पिढ्या फुकट जातील आणि मग डोक्याला हात लावून उपयोग राहणार नाही की तेव्हा बाजू घ्यायला पाहिजे होती. तेव्हा आपण या शेवड्यांची बाजू घेतली आणि आज जेव्हा सगळं गेलं, अहो आंबा हा जामनगरला गेला, आपलाच आंबा बी घेतली जामनगरला नेली. जामनगरचा आंबा आज एक्सपोर्ट होतो आणि ह्यांच्या आंब्याला त्रास होतो. मला एक पुरावा असा दाखवा जिथे कोकणाच्या आंब्याला फरक पडेल. परवा पण मीटिंग मध्ये आमचे जे तज्ञ आले होते. अहो जामनगरला बाजूला 23 मेट्रिक टनची रिफायनरी आहे. 23 मेट्रिक टन, लहान रिफायनरी नाहीये. आज देशातली सर्वात मोठी रिफायनरी जामनगरला आहे. आपलाच कोकणातला आंब्याची बी तिकडे नेली, तिकडे आंबा लावला, तिकडचा आंबा एक्सपोर्ट झाला. तिकडे कसा आंबा होतो हिरवडकर साहेब, कसा आंबा होतो तिकडचा? हे सगळा ढोंग आहे. बाहेरच्या लोकांनी तयार केलेले हे सगळे दावे आहेत. हे दावे एकही कोण खोडून काढून, आपला दावा एकही खोडून काढू शकत नाही. हे फक्त भावनिक करणार की समाजाला, विशिष्ट समाजाला अटक करतायत. अहो कशाला अटक करतील? इकडचा प्रत्येक समाज आमचा आहे. अहो माती आमची आहे, या मातीचं आम्ही काहीतरी देणं लागतो. समाजामध्ये तुम्ही भांडण लावा, आम्ही या मातीसाठी झगडतो, लक्षात ठेवा. आणि मरेपर्यंत या मातीसाठी झगडलं पाहिजे. आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा, ही पहिली हाक होती. आम्ही काही नेते नाही, आम्ही तुमच्यातलेच एक. ही पहिली हाक होती उद्धव ठाकरेंना चॅलेंज करण्यासाठी की तुम्ही जर माती भडकवण्यासाठी इथे आला तर आम्ही माती शांत करण्यासाठी इथे आलो. आम्हाला प्रकल्प उभा करायचा आहे. तुम्हाला रद्द करण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही, पण उभा करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. ही दाखवण्यासाठी आज ही पहिली सुरुवात मोठ्या संख्येने जेव्हा पक्ष हात मारेल, कोण गाडीचा खर्च देतोय का, कोण डिझेल बघतोय का, कोण नाश्ता देतोय का, हे सगळं गेलं तेल लावत. उद्या रिफायनरी आली, आपली पोरं मोठी झाली, ती मर्सिडीज मध्ये फिरायला लागली, BMW मध्ये फिरायला लागली, ती सांगतील की तेव्हा तुम्ही उन्हातान्हात तुमचा घाम गाळला, म्हणून आज आम्ही मर्सिडीज आणि BMW मध्ये फिरतोय. हे कोणी विसरू नका. आणि म्हणून असा एक चित्र उभं करा की विरोधक असतील 2,500-3,000 हजार, आम्ही जर मोठ्या संख्येने बाहेर निघालो तर चक्का जाम करू, हायवे बंद करू. आमचा कोणाशीही संघर्ष करायचा नाही. पोलीस आमचेच आहेत. मी SP साहेबांना सांगितलं, SP साहेब तुम्ही आमचे आहात, पोलीस प्रशासन आमचं आहे. आम्हालाही दिसतंय आमची मुलं साताऱ्यातून इथून तिथून त्या पटांगणावर बसली आहेत, त्या रानातानात बसली आहेत. आम्ही नाही त्यांना त्रास देणार. विकेचे त्यांना मिळतंय तरी जेवण हे माहीत नाही, ते बिचारे उन्हातानात बसले. पोलीस आमचे आहेत, आम्ही नाही कोणाला त्रास देणार. पण आम्हाला जर उद्धव ठाकरे सारखे लुक्के लोक, समाजामध्ये संपलेले लोक, समाजामध्ये पक्ष नसलेली लोक, नेतृत्व नसलेली लोक जर आम्हाला चॅलेंज करत असतील तर आम्हाला मैदानात उतरावं लागेल. आज जरी संख्येने कमी दिसलो तरी 48 तासामध्ये केलेली तयारी आहे. येणाऱ्या आमच्या नेत्यांसाठी जो दिवस आम्ही जाहीर करू, मोठ्या प्रमाणामध्ये जे चित्र तुम्ही बघाल आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे चित्र जाईल त्याची सुरुवात आज करण्यासाठी आज तुम्हाला इथे सगळ्यांना बोलवलं होतं. तुम्ही सगळे इकडे आलात. जेव्हा पक्ष हाक मारेल किंवा जेव्हा रिफायनरी हाक मारेल, आपल्याला सगळ्यांना इकडे जमायचं आहे. एवढं लक्षात ठेवा. आपण इथून ते तहसील कार्यालयामध्ये जाणार आहोत. तुम्ही सगळे, आम्ही पुढे जाणार, तुम्ही आमच्या मागून यायचं आहे. आपण फक्त निवेदन द्यायचं आहे. कुठल्याही पोलीस प्रशासनाला त्रास द्यायचा नाही. पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त करतो, पत्रकारांचेही आभार व्यक्त करतो. तुम्ही उन्हातानामध्ये आमची बाजू ऐकून घेण्यासाठी, इथे आमचं समर्थन ऐकून घेण्यासाठी इथे आलात. आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.